हरे कृष्णा. सकाळांक काही स्वागत असं आईचे. म्यूट चल माता जी। किती मत जय खेळ. हरे कृष्णा. आता एक पडका. आता एक पडवा. वय वय वय. हरे कृष्णा. स्वागत असं सकाळांक काही भागवत पुराण कुंकणी तर्फे आयोजन करचे है वैष्णव भजन संध्या कार्यक्रमाक सक्कड वैष्णवांकाय वैष्णविकाय पंत दिसा एक पंत चोयचे आहे एक वैष्णव भजन संध्या. आता अंतो मंगलाचरण म्हणून येता सांची श्रीमती रश्मी भट माताजी. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकय चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीकृष्ण चैतन्य प्रभो नित्यानन्द श्री चैतन्य मनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. वन्देऽहं श्रीगुरु श्रीयुतपदकमलं श्रीगुरून् वैष्णवांश्च श्रीरूपं साग्रजातां सहगण रघुनाथान्वितां च साद्वैतं सावधूतं परिजनसहितं श्रीकृष्ण चैतन्य देवं श्रीराधा कृष्ण पादान् सहगण रघुनाथान्वितांश. नमो ओम विष्णुपादाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामिन् इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधो जगत्पते गोपेश गोपिका कांता राधा कांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगे राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभो नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्णा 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 हरे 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 रामा राम रामा हरे हरे. हरे कृष्णा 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 हरे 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 रामा राम रामा हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 रामा राम रामा हरे हरे. हरे कृष्णा. हरे कृष्णा. चंदकोन सांगले माताजी तुम्ही. हरे कृष्णा. धन्यवाद. एक लायक एक ओपनिंग करून दिला मंगलाचरण सांगून रश्मी भट माताजी यांनी तमगेले आईचे वैष्णव भजन संध्या कार्यक्रम सुरू करूया. सुरवेक सांगू येता सांची श्रीमती अनुपमा नायक माताजी यांनी जय राधे जय कृष्ण जय वृंदावन म्हणलेले कीर्तन भारी छंदस ते वृंदावनाचे वर्णन जाता हे कीर्तनांतो. माताजी स्वागत तुमका आईचे हे भजन संध्याक. अनुपमा नायक माताजी. हरे कृष्ण. हा होता जय राधे जय कृष्ण जय वृंदावनाचे अर्थ सांगू प्रयत्न करता त्या ह्या विरचित सिद्ध कृष्ण दास बाबाजी राधा कृष्ण आणि वृंदावनाचे राधा कृष्ण आणि वृंदावनाचे दिव्य रानाक जय जयकार. वृंदावनाचे तीन देव श्री गोविंद गोपीनाथ मदन मोहनक जय जयकार. श्याम कुंड राधा दोन्ही चरतो दोन्ही श्लोकात श्याम कुंड राधा कुंड गोवर्धन पर्वत ಮತ್ತು ಕಾಲಿಂದಿ ಮುಂಚೆ ನಾಮಾಚೆ ಯಮುನಾ ನೈಕ ಜಯ ಜಯಕಾರ.
कृष्ण बलराम तांगे सकड बालली प्रदर्शन केले तसं महाबन नामाचे बनाक जय जयकार. आणि श्रीकृष्णाना केशी म्हणजे श्रीकृष्णाना केशी म्हणजे राक्षसक मानु कळले केशीघाट नावाक केशीघाट जागे की जय जयकार. आणि आणि श्रीकृष्ण तगेल ಕೊಳಲು वाज्य ಮೂಲಕ सकळ गोपिका आकर्षण केलेले वंशीवट त्या नमशीवट रुखाक जय जयकार. आणि व्रजाचे बारांनाक जय जयकार. हंगा नंदपुत्र श्रीकृष्णान तगेले सकळ लील केला. आणि चर्रीचे अर्थ सांगण्याचा प्रयत्न करता. श्रीकृष्णाला दैविक अम्मा आणि नंद यशोदाक जय जयकार. आणि श्रीमती राधा राणी रंगमंजरी अण्णा श्रीधाम नेतृत्व गोपालक चढवाक जय जयकार. व्रजाचे गरुवाक वासराक जय जयकार. आणि पंचाचर्तो राधेले दैविक अम्मा वृषभानु चंदी कीर्तिदाक जय जयकार. शांती म्हणे अम्मा आणि मधुमंगल नंदीमुखेल अज्जी देवर्षी नारद प्रीतीचे शिष्य पौर्णमासिक जय जयकार. व्रजच युवक गोपिक जय जयकार. आणि संचयतो पवित्र राम रागचे गोस्करे वृंदावनतो रागचे गोपीश्वर महादेवक जय जयकार. कृष्णान कुशाल कोचे ब्राह्मण मित्र मधुमंगलक जय जयकार. आणि साताचरतो रोहिणी पुत्र बलराम रास नृत्य केले रामघाटक जय जयकार. आणि वृंदावन राष्ट्र सकळ जनाक जय जयकार. आणि 18 वैदिक ब्राह्मण पत्नी जय जयकार. शुद्ध भक्ती गोविंदले पादकमल सेवकले नागपत्नी जय जयकार. 9 श्रीकृष्ण रास नृत्य केले जागेक राधा शाम्यक जय जयकार. आणि श्रीकृष्णाला सक्कळ इल्लंतु बारी चंद श्रेष्ठ दैविक रास नृत्यक जय जयकार. दांचर्तो सक्कळ रसांतु बारी श्रेष्ठ आणि व्रजांतु श्रीकृष्ण दैविक परिचय भाव रूपार प्रचार केले दाम्पत्य प्रेमाचे महिमिक जय जयकार. इकराचे श्रीतानंद प्रभुले बाईल श्री जानम देवीले पादकमल स्मरण करता अत्यंत दीन कृष्णला सेवक दीन कृष्णदास बाबाजी पवित्र नाम संकीर्तनाचे कीर्तन करता. हरे कृष्णा. जय राधे जय कृष्णा जय वृंदावन श्री गोविंद गोपीनाथ मदन मोहन श्याम कुंड राधा कुंड गिरी गोवर्धन कालिंदी जमुना जयो जय महावर केशी घाट बंशी वट द्वादश कनर जय सबालील कैलो श्रीनंद श्रीनंद जसोदा जयो जय गोपाग श्रीरामादि जय जय धेनुवत्सग जय वृषभानो जयो गीतदा सुंदरी जय पौर्णमासी जयो अबीरो नगरी जय जय गोपीश्वरा वृंदावन माज जय जय कृष्ण सकवतु द्विजरा जय राम घाट जय रोहिणी नंदन जय जय वृंदावन वती जत जन जय द्विजपति जयो नाग कन्या घन भक्तीचे जहारा पैलो गोविंद चरण
श्रीरास मंडल जयो जय राधा श्यामा जय जय रासलीला सर्व मनोरम जय जय ज्वल रस सर्व रस सार परकीय भावे जायो ब्रजीते प्रचार श्री जानव पाद पद्म कोरिय स्मरण दीन कृष्ण दास कोये नाम संकीर्तन जय राधे जय कृष्ण जय वृंदावन श्री गोविंद गोपीनाथ मदन मोहन जय राधे जय कृष्ण जय वृंदावन श्री गोविंद गोपीनाथ मदन मोहन हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा हरे कृष्णा माताजी मी अर्थ सांगितलं चूक जर क्षम करू का ना माताजी, हरे कृष्णा, हरी बोल, हरी बोल. माताजी, तुम्ही बारी चंदकोन सांगला अर्थ. सकाळी मला वृंदावनाचे कशी कैशी कुंड हे पूर तुम्ही चंदुकोन राधा कुंड प्रत्येक विषय तंतो येऊचे तुम्ही चंदुकोन विवरण केला, अर्थ सांगून दिला. मस्त मस्त धन्यवाद माताजी. मुखार सुनयम गेले वैष्णव भजन संध्यांत तुम्ही भागी जाऊ का म्हणून नेमून घेता असं. हरी बोल, हरे कृष्णा. आता मुखारसून सांगू येतं असाचे डॉक्टर अपर्णा प्रभू. डॉक्टर अपर्णा प्रभू आणि म्हणजे प्रार्थना प्रभू सांगू येतं असाची मधुराष्टकम. मधुराष्टकमाचे अर्थ सांगता. अ, हे मधुराष्टकम श्री वल्लभाचार्यान कृष्णाल विषयारे सांगितलं ताजे अर्थ अशी आस की तुगेले ओंट मधुर, तोंड मधुर, नयन म्हळ्यार दोळे मधुर, मंदहास मधुर, हृदय मधुर, तुवे चमकून वचे तुगेले चंद चमकून वचे जी चंदाई तेवई मधुर, मधुरत्वाचे स्वामी श्री कृष्णाले सक्कडे मधुर, उत्तर वचन मधुर, चरित्र मधुर, वस्त्र मधुर, आसन मधुर, तुगेले गती मधुर, भोंचे मधुर, मधुरत्वाचे स्वामी श्री कृष्णाले सक्कडे मधुर म्हणून सांगता असायची. तशीची मुखारी वेणुनाद मधुर, पादधूळी मधुर, हातू मधुर, पायू मधुर, मधुर तगेले नृत्य तेवई मधुर, मित्र तान्यानिकई मधुर, तशी मधुरत्वाचे स्वामी श्री कृष्णाले सक्कडे मधुर म्हणून सांगता असायची. तशीची तगेले गायन मधुर, ते ते गायन पान करचे तेवई ते एक आस्वादन करचे तेवई मधुर, ताणे भोजन करचे तेवई मधुर, तागेले शयन अति मधुर, सुंदर रूप आणि काही मधुर, तिलक मधुर, मधुरत्वाचे स्वामी श्री कृष्णाले सक्कडे मधुर, तागेल कर्म काम करचे तेवई मधुर, मुक्ती दिवचे मधुर, ताणे चोरी करचे आणि काही मधुर, तगेले रासलीले मधुरांत मधुर, नैवेद्य मधुर, मुखाकृती तेवई मधुर, मधुरत्वाचे स्वामी श्री कृष्णाले सक्कडे मधुर, गुंजाहार तेवई मधुर, वनमाला मधुर, यमुना मधुर आणि यमुना नाही देवची ते पाळवरेन मधुर, यमुना उद्दाक मधुर, कमला फूल मधुर, तशीची मधुरत्वाचे स्वामी गेले श्री कृष्णाला सक्कडे मधुर म्हणून सांगता असायची. तगेले गोपीजन तन्नी मधुर, तगे लीले अति मधुर, गोपी गोपिंगेले आणि कृष्णाले जोडी मधुर, कृष्णान
कृष्णान हसलारी मधुर दोळ्यान अशी एक वारे नोट अशी पळय तांची तशी पळयलारी तेवय भारी चंद पळोवच्याक तेवय मधुर तागेल शिष्टाचार मधुर मधुरत्वाचे स्वामी श्री कृष्णाले सक्कडे मधुर गोपालक गोप मधुर गोर्म मधुर गायेक त्यांनी आंबूण वरचे ते बड्डी तेवय मधुर ताणे केलेले माताजी म्यूट जल्ले हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण समजेल ये मधुरत्वाचे विषयारी एक कीर्तन असा हे कीर्तन सांगू येत असाची डॉक्टर अपर्णा प्रभू हनी. हरे कृष्ण माताजी स्वागत अस तुमका तुमगेलायचे वैष्णव भजन संध्याक सकडे तुमगेले तोंडानी हे कीर्तन ऐकूच्याक राखून बसल्यांची. हरे कृष्ण. हरे कृष्ण सगळ्यांक. हाय श्रीमद प्रार्थना. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण मस्त हरे कृष्ण. काळजी पळयनतील तुका म्हळ्यार हांव जॉईन जेव ಸ್ವಲ್ಪ उणिशिले सो हरे कृष्ण. हरे कृष्ण. श्रीमद वल्लभाचार्य विरचित मधुराष्टकम्. म्युझिक ऐकना माताजी तीन प्ले करचे ऐकना ऐकता ना मैं ना जय जय स्टार्ट करता. अधरं मधुरं वदनं मधुरं नयनं मधुरं हसितं मधुरं हृदयं मधुरं गमनं मधुरं मधुराधिपतिरखिलं मधुरम्. वचनं मधुरं चरितं मधुरं वचनं मधुरं वलितं मधुरं चलितं मधुरं प्रमितं मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरम्. मधुरा पाणिर्मधुरा पादौ मधुरा नृत्यं मधुरं सख्यं मधुरं मधुराधिपतिं मधुरम्. गीतं मधुरं गीतं मधुरं गीतं मधुरं गीतं मधुरं रूपं मधुरं तिलकं मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरम्. वमितं मधुरं समितं मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरम्. मधुरा माला मधुरा यमुना मधुरा वीची मधुरा सलिलं मधुरं कमलं मधुरं
मधुराधिपतेरखिलं मधुरम् गोपी मधुरा लीला मधुरा युक्तं मधुरं मुक्तं मधुरं दृष्टं मधुरं शिष्टं मधुरम् मधुराधिपतेरखिलं मधुरम् गोपा मधुरा गाओ मधुरा यष्टिर्मधुरा सृष्टिर्मधुरा दलितं मधुरं फलितं मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरम् अदरं मधुरं वदनं मधुरं नयनं मधुरं हसितं मधुरं हृदयं मधुरं गमनं मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरम् मधुराधिपतेरखिलं मधुरम् हरे अधिपतेरखिलं मधुरम् हरे अधिपतेरखिलं मधुरम् हरे कृष्ण हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे राम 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 हरे इति हरे कृष्ण श्रीमद्वल्लभाचार्यष्टकं संपूर्णम् हरे कृष्ण हरी बोल चंजला तुम्ही म्हणलेले प्रार्थनान वाजेला आमक दिसता आशिल्ले बट ऐक पण आशिल्ले माताजी वय ते एक तुम्ही पळया म्हळ्यार ऑनलाईन जतन तशें कसले येत आसतले गोतना हाँ म्हळ्यार ऐकनिशी जाल्यार तिणे वाजयलेले न्हू म्हूण पळय तुम्ही बारी चंद करून वाजयला शिकता की म्हणून ना वही बात ओके हरे ना चेंज अಲ್ಲ लाईक जला म्हणलेले हरे कृष्णा प्रार्थना धन्यवाद चेडा चंद कोन केला तुवे मस्त मस्त धन्यवाद आमगेले हरे कृष्ण अंतो येतना जूनियर्स तुमगे चेडवांग गेला ಅಂತ ನೀವು ಐತೆ ಶಿಚಿ ವಜ್ಜನ್ ಸಂಗೋಕ कायली प्रार्थना ಹಾ ಹಾ ते ಹಾ हरे कृष्ण मंत्र येऊन सांगून चमकल सांगून चमकल्यान मक मला जॉईन जेवचे जॉईन इशिला तशी ओके हरे कृष्णा धन्यवाद मस्त मस्त धन्यवाद चांग एक कमेंट्स आयला पळय मथुरा माताजी हरग्रेस मथुरा माताजीन सांगला ऑलराउंडर प्रार्थना हरी बोल म्हणून पळय कितली कितली कमेंट हे आशीर्वाद येता पळय मालगड्यांगेल पूरा आशीर्वाद भरपूर येता असा प्रार्थनाक मुखार मस्त येंचे वाटे रे तशीची मुखार सोनवच कतेरा हरे कृष्णा हरी बोल हरे आता कृष्ण नेक्स्ट हरी बोल नेक्स्ट कीर्तन सांगू येता सांची हरग्रेस विनोदवाणी माताजी हरे कृष्णा माताजी स्वागत अस तुमका आणि कीर्तन सांगता सांची नरोत्तम दास ठाकूर हानी बरयलेले एई बरो करुणा करो म्हणलेले कीर्तन हरे कृष्ण माताजी आज आय थिंक हरे कृष्णा आज एक अर्थ सांगू का प्रयत्न करता आणि तो सांगतास की हे वैष्णव गोस्वामी आता मिगेल वैरी दय करी तू शिवाय पतित आत्माला उद्धार करतले विंगड कोणी नांती तशीचे असले दयाळू व्यक्तित्व कोणाक खै मेळता की दर्शन मात्रांनी सक्कड पाप
दूर करची तसले हे एक व्यक्तित्व असा. तशीची पवित्र गंगा नदीन तू मस्त पंत स्नान केल्यार मात्र मनुष्य पवित्र जता. जलरी तुगेले दर्शन मात्रानीची पतित पतित आत्मा पवित्र जाताती. हे तुगेले महान शक्ती जावन आसा. तशीच मुखारसून सांगता की पवित्र नाम दिव्य नाम संकीर्तन भगवान हरिले प्र हरिल प्रती हरिल विषयार केल्ले अपराध दोकोनु मुक्ती दिता. जलारी पक्कने कोणे तुगेल प्रती चुकी तुगेल विषयार चुकी केले अपराध केलारी तांतू दुखून मुक्ती पावचे जायना म्हूण सांगून सांगता आसा. तशीची तुगेले हृदय सदैव केदनाय नित्य गोविंदाले विश्राम स्थळ जावन असचे आणि गोविंद जावन आसा. आणि गोविंद सांगता वैष्णव मेगेले हृदयांत आसा म्हूण सांगून. हाव प्रति एक जन्मांतू तुगेले परम पावन चरण धुळीचे इच्छी पावता. दय कोर्नु नरोत्तम दास ठाकुराक तुगेलोची म्हूण लेखून तागेल वैरी कृप करी म्हूण सांगून नरोत्तम दास ठाकूर हे कीर्तन तो प्रार्थना करतांची. हरे कृष्णा सांगेल कसले चुकी गोत ना. हरे कृष्णा माताजी स्वागत भारी तुमका. हरे कृष्ण. थँक्यू माताजी. हरे कृष्ण. इबरो करुणा करो वैष्णव गोसानी पतिता पावना तोमा बिने के होना जहारा निकटे गेले पाप दूरे जाय यमुना दोयाला प्रभु के बाको तपाय गंगारा परशा होइले पासे ते पावन दर्शन पवित्र करो ही तुम्हार गुण इबरो करुणा करो वैष्णव गोसानी हरिसाने अपराधे तारे हरि नाम तमसाने अपराधे नाही परित्राण तुम्हारा हृदये सदा गोविंद विश्रामा गोविंदा कोहे ना मोरा वैष्णव पराण प्रति जन्मे कोरी आशा चरणे राधुली नरुता में कोरो दया अपनार बोली बरो करुणा करो वैष्णव गोसानी पतिता पावना तोमा बिने के होना. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्णा. हरे कृष्णा माताजी. हरी बोल हरी बोल. मस्त मस्त धन्यवाद. बारी चंद कोण सांगितलं तुम्ही. माताजी हर ग्रेस विनोदवाणी माताजी. हरे कृष्णा. मस्त मस्त धन्यवाद. तशीच आता मुखार सोनो आईचे वैष्णव भजन तो सांगू येत संचे हर ग्रेस मथुरा माताजी आमगेली जलले मथुरा माताजी हन्नी कीर्तन सांगू येत संची. हरे कृष्ण माताजी स्वागत असत तुमका. हरे कृष्णा. हरे कृष्ण. आज भक्तिविनोद ठाकूर आले एक वैष्णव पद म्हणता असं. साधारणतः आम्ही कष्ट येताना
तागे निमित्त कष्ट येले हागे निमित्त आयले ताज निमित्त जाले हज निमित्त जाले चिके ज्ञान आशिल्लो मिगेल कर्मा दिना फळ म्हणून सांगता जाल्यार हांतू दुख भायर येवची कशी म्हणून आमकां गोतना कशी पुरंदरदासान एक पद अर्थ केल्यार भगवद्गीताचे साराची भागवत साराचे अर्थ करून घेवेत तशीच हे भक्तिविनोदान ठाकूरान एक पद्यारी कशी आनंद आमी घेवेत म्हणून हांतू सांगला हे पदांत फर्स्ट नुडीन तू भक्तिविनोद ठाकूर सांगता देवा हांव तुगेल चरण कमलाक शरण जाल्ला हांव मस्त संतोष म्हाका मेळ्ळा अति आनंदात आसा हांव असंतोषू आणि फाली कसन जतकी म्हळ्यार परा कसं फ्युचरा कसन जतकी म्हळ्यार एक आतंक एंजायटी मिगेल दूर जाली देवा सक्कड कडेन तुजी म्हाका दिसता म्हाका आनंद मेळ्ळा म्हणून सांगता दोन्ही नोडीन सांगता प्रभू तुगेल चरण कमला एक शाश्वत अमृताचे सरोवरशी आस हांतू कोणीय जाल्यारी बुडलारी दुःखा दक्कून आणि भया दक्कून पार जेवेत हे सरोवरां बुडलारी हांव बुड्डून म्हाका शांती मेळ्ळी आणि हे भौतीक जगत भया दक्कून हांव मुक्त जाल्लो म्हणून सांगता तिनी नुडी सांगता प्रभू हे घर तू गेलं हे घरा सेवा हांव करता आसत आणि ते सेवेचे फळ हांव आनंद घेता आसत हे आनंदाक मिगेल जीवन पुरा हांव ताका न्योचावर करता आसत हे तुगेल चरण सेवेक मिगेल जीवन पूर्ती हांव ताकाची दवरता आणि चारी नुडी सांगता हे आनंद पावचे खातीर कसल कष्ट आयल्यार हांव येदुसिता म्हणून सांगता तुगेल भक्ती सेवेन तू संतोषू असंतोषू सक्कड मेळ्ळारी ते एक संपत्तशी भक्ता केन्नाय संतोषू दुःख कष्ट तेवूय एक संपत्त म्हण कन्सिडर करताची आणि हाजेन अज्ञान दुःख नाश जाता देवा म्हणटा पांचानुडी सांगता देवा मिगेल फुडली सकड कसल चरित्र आशिल्लें हांव पूर्ण जावन विसोन गेला आणि मनांत भारी आनंद जाता आस म्हाका देवा तू मिगेलो हांव तुगेल देवा हाचे पशी चड भाग्य आसव्या हाचे पशी चड भाग्य म्हाका नाक देवा म्हण म्हणटा सच्ची नुडीन तू भक्तिविनोद ठाकूर सांगता हांव आनंद सागर सो तू बुडला आणि तुगेल सेव करूक सक्कण म्हणे प्रयत्न करता आसता देवा हे घर तुगेली इच्छे प्रकार चलता म्हणून सांगता हांव ते वर सांगता आत्मनिवेदन तुवा पादे कोरी होइनो परम सुखी आत्मनिवेदन तुवा पादे कोरी होइनो परम सुखी दुःख दूर गेलो चिंता न रहिलो चढ़के आनंद देखी आत्मनिवेदन तुवा पादे कोरी होइनो परम सुखी अशोक अभय अमृत अधर तुम्हारा चरण दया तहते एकोना विश्राम लाभिया चढ़िनो भाविर भया आत्मनिवेदन तुवा पादे कोरी होइनो परम सुखी तुम्हारा संसारे कोरी वो सेवना नाही बो पालेर भागी तुम सक जाने कोरी बो जतन होइबे पादे अनुरागी आत्मनिवेदन तुवा पादे कोरी होइनो परम सुखी तुम्हारा सेवाया दुःख होया जातो
सेतो परम सुखा सेवा दुख सुख दुःख परम संपद नासे अविद्या दुःख आत्मनिवेदन तुव पादे कोरी होइनो परम सुखी पूर्व इतिहास भूलिनो सकल सेवा सुख पेई माने আমি তো তোমারা তুমি তো আমারা কে কাজা अपरधानी आत्मनिवेदन तु अपदे कोरी होइनो परम सुखी भक्ति विनोद आनंद दुबिया तुम्हारा से भरतारे सब चेष्टा कोरी तव इच्छा मातो ताकिया तो मारा घरे आत्मनिवेदन तुव पादे कोरी होइनो परम सुखी दुःख दूर गेलो चिंता न रहिलो चढ़के आनंद देखी आत्मनिवेदन तुव पादे कोरी होइनो परम सुखी जय शिल प्रभुपाद हरि बोल हरे कृष्णा हरी बोल हरे कृष्णा माताजी मस्त मस्त धन्यवाद भारी चंद जला तुम्ही सांगितलं आत्मनिवेदन कीर्तन तशी ताची मिनिंग आहे तुम्ही भारी चंद कोणी कसा ना सत्संग अशे आमकां सांगून दिले बद तुम्ही तुमगेल उत्तर आमकां आयकतना मस्त एक सत्संगाचीच ते फिलिंग येता केदना जलारी मस्त लायक करून तुम्ही सांगला हरे कृष्णा मस्त मस्त धन्यवाद तर तशीच आमी मुखार वचा नेक्स्ट कीर्तन सांगू येता असाची डॉक्टर कामाक्षी माताजी आणि कृष्ण तब पुण्य हबे भाई म्हळेले कीर्तन सांगता असाची हरे कृष्णा माताजी स्वागत असत तुमका हे कीर्तनेचे अर्थ सांगू का प्रयत्न करता आणि तू सांगता असा हे भावंडानो कृष्ण परमात्मो तुमका पुण्य प्रदान करता केदन मळारी श्रीमती राधाराणी तुमगेल वैरी केदन प्रसन्न जत्त की तेदना अशी हाव निश्चित रूपारी घोषण करता श्री श्रीमद भक्तिवेद सिद्धांत सरस्वती ठाकूर हांनी शचीले पुत्र आणि गौरांग देवाक अतिप्रिय जावन आशिल्लो श्री कृष्ण परमात्मा सेवेन तो अद्वितीय जावन आसा हांनी हे ब्रह्मांडाचे अति महान संत आध्यात्मिक गुरु की सगळे लोकाची श्री कृष्ण भक्ती प्रदान करतात कृष्ण भक्तींतो तन्नी इतले आसक्त जावन आसांच म्हळारी पाश्चात्य देशांतो गौरांग देवाले नाम म्हळारी नाम संकीर्तन तांगेले नाम प्रचार केल्लेलो आसा हे भुंयचारी सक्कड गांवांतो न्हंयतो महासागरांतो तोडान तशीची सक्कडे वै कृष्णाले पवित्र नामस्मरणे सक्कडानी करियत श्री चैतन्य महाप्रभुले असीम याने सीमातीत कृपेन प्रवाहित जल्लले आनंद हे रीतीरी सक्कड दिक्कांतोय पावता केदना मोहमायांत पोणू दुःखी जल्लल जीव आत्मसुख जीव म्हळ्यार आत्मा सुखी जत्तकी तेदना वैष्णवाले इच्छे पूर्ती जता मेगेले गुरुवर्यान हे कार्य पूर्ण करूक आदेश दिला जाल्यार कसं करचे हाव इतली एक पतीत आणि अक्षम अस देखून हे कार्याक हाव अयोग्य अस तुमगेले दिव्य शक्तीन मात्र एकलेक तत्वाचे प्राप्ती जाता आणि आध्यात्मिक गुरुले सेवे करू मिळता तशी जीवन सफल जाता अशी सेवा भाग्य मिळेल संतुष्ट असता आणि चांग संगांतो असता श्रीमद भागवताचे 7 स्कंद 9 अध्यायाचे 28 श्लोकांतो प्रल्हाद महाराज नरसिंहदेवाले सांगत की
अशी हांव एकानंतर एक भौतिक इच्छांतो पोवणो सामान्य जनालोट मेळनो तांकां अनुसरण कोरनो दिवडान भरलेले सरपणी भरलेले बाईन तो पडता असा देवा हे पूर्ण पुरुषोत्तम देवा तेन्ना नारद मुनीले कृपेन म्हाका तागेले शिष्य कोरनो म्हाका तागेले समान पारलौकिक लोकाचे लोक प्राप्त करचे वाट रीती सांगून दिले हांव तुगेले सेवकाले सेवे करचे कशी सोडू जाता मुखारसून सांगता की हे कृष्णा तू मिगेले स्थिर साथी जावन आसा तुका विसरून जन्मजन्मांतर मस्त कष्ट पावला आणि आत्ता वापास तू मेळ्ळारी हांव निश्चित रूपाने तुगेलोट्टो मेळ नासता हे भावा तुगेले ओट्टो म्हाका एक पंता वापस महान आनंदाचे अनुभव जाता हांव गद्देंतू गायकनी चरयताची आसता व्रजांतू गायक चरयताची तुगेलोट्टो भोंवताची आशिलो ते आध्यात्मिक आनंदारी भूमींत आसता ते दिवस केदन येतलो आज म्हाका तुगेलोट्टो आशिले ते एक स्मृती आयले म्हण सांगून सांगता आसाची हे एक कीर्तन सांगू येता आसाची डॉक्टर कामाक्षी माताजी हरे कृष्ण माताजी स्वागत असतो तुमका हरे कृष्ण माताजी सक्कड़ वैष्णवार्य चरणारविंदंतु दंडवत प्रणाम हरे कृष्ण कृष्ण तब पुण्य हवे भाई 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 हे पुण्य करिबे जाबे राधा रानी सुखी हबे ध्रुव अति बोली तो माता हे पुण्य करिबे जाबे राधा रानी सुखी हबे ध्रुव अति बोली तो माता कृष्ण तब पुण्य हबे भाई कृष्ण तब पुण्य हबे भाई श्री सिद्धांत सरस्वती शची सुत प्रिय अति कृष्ण से बाजार तुलना से मोहंत गुरु जगत तेरा मध्य होरो कृष्ण भक्ति दे था कृष्ण तब पुण्य हबे भाई कृष्ण तब पुण्य हबे भाई तार इच्छा बलवान पाश्चात्य थान थान होए जाते गौरांगे राना तारा इच्छा बलवान पाश्चात्य थान थान होए जाते गौरांगे राना पृथ्वीते नागरादि असमुद्र नदनादि सकले बोले कृष्ण राम कृष्ण तब पुण्य हबे भाई कृष्ण तब पुण्य हबे भाई ताहारे आनंद हो तबे होय दिग्विजय चैतन्येर कृपातिशय माया दुष्ट जत
जगते सबाय सुखे वैष्णवेरा इच्छा पूर्ण हो माया दुष्ट जत दुखी जगते सबाय सुखे वैष्णवेरा इच्छा पूर्ण हो कृष्ण तब पुण्य हबे भाई कृष्ण तब पुण्य हबे भाई से कार्य जे करिबारे आज्ञा जदि दिलो मोरे जोग्या नाही अति दीनहीना ताई से तुम्हारा कृपा मागितेची अनुरूपा आजी तुम्ही सबार प्रवीण कृष्ण तब पुण्य हवे भाई कृष्ण तब पुण्य हवे भाई तुम्हारा से शक्ति पेले गुरु सेवाय वस्तु मिले जीवन सार्थक जदि हो से सेवा पाइले ताहते सुखी हले से सेवा पाइले ताहले सुखी हले तबा संग भाग्य ते मिलो कृष्ण तब पुण्य हवे भाई कृष्ण तब पुण्य हवे भाई एवं जनं निपतितं प्रभवाहि कूपे कामाभिकामम् अनुय प्रपतन् प्रसङ्गात् कृत्वात्मसात् सुरर्षिण भगवन् गृहीतः सोऽहं कथं नु विसृजे तव भृत्य सेवा कृष्ण तब पुण्य हवे भाई कृष्ण तब पुण्य हवे भाई তুমি মোর চির সাথী ভুলিয়া মায়ার লাঠি খাইয়াছি জন্ম জন্মান্তরে আজি পুনায় সুযোগা যদি হয় যোগা যোগা তবে পারি তুহে মিলিবারে कृष्ण तब पुण्य हवे भाई कृष्ण तब पुण्य हवे भाई तुम्हारा मिलने भाई आवार से सुख पाए गोचारणे घोरी दीना भोर कता बने छूटा छूटी बने खाए लूटा लूटी से दिन कबे हवे मोर कृष्ण तब पुण्य हवे भाई कृष्ण तब पुण्य हवे भाई आजी से विधा हला तुम्हारा स्मरण भेल बोरो आशा दाखिला मताय आमी তোমার নিত্য দাসা তাই করি হে তো আশা তুমি বিনা অন্য গতি নাই তুমি বিনা
कृष्ण तव पुण्य हबे भाई, कृष्ण तव पुण्य हबे भाई, कृष्ण तव पुण्य हबे भाई, कृष्ण तव पुण्य हबे भाई। हरे कृष्णा, दंडवत प्रणाम। हरे कृष्णा हरी बोल माताजी तुमगेल ते मधुर स्वराने तुम्ही इतली छंद कोण सांगले की एक भक्ती सांद्र जाऊन अशी एक एटमॉस्फियर एक अँबियन्स तुम्ही क्रिएट केला ते जत्ता आशिले तेंच तुम्ही कंटिन्यू करून लायक एक आमका भक्तीचे एक हजेरी उयालेर तुम्ही हळल वरीचेले हरे कृष्णा मस्त मस्त धन्यवाद माताजी तुमगेले वॉइस मस्त लायक असत तुम्ही आमगेले कीर्तन वैष्णव भजन संध्यांचो साधारण केन्ना येऊ का म्हण सांगून निमगून घेता असं हरे कृष्णा मस्त मस्त हरे धन्यवाद कृष्णा माताजी. माताजी हरे कृष्णा जलदूतंतु प्रभुपादन बरयले हे भजन तुमक सगळ्यांक ಗೊತ್ತಸ सो होय आई वाज जस्ट ट्राइंग टू रिकलेक्ट दैट योग्यते ना माताजी प्रयत्न मात्र केलेले. हरे कृष्ण. हे तुमगेला प्रयत्न सफल जाला म्हणून दिसता म्हळ्यार सगळाय पळय कमेंट्स येता असं ते सफल जाला प्रभुपादा लागी पावला ते प्रभुपादान बरयलेले आम्ही शेनवाराचे प्रभुपाद लीलामृता जैना कुलस्य अंतू असं प्रभुपादा लेख कीर्तना म्हणता असाची तेन्ना नेक्स्ट तुम्ही मोणका म्हण सांगून निमगून घेता मुखारसून शेनवाराचे सेशन साका 7:30 गंटेक असतं ते त्यावेळेला हरे कृष्ण. धन्यवाद माताजी हरे कृष्णा आजी कीर्तन संगीले सक्कड कीर्तनकारांक वापस एक पंताव धन्यवाद सांगता असं अनुपमा नायक माताजी श्रीमती अनुपमा नायक माताजी हरग्रेस विनोदवाणी माताजी डॉक्टर अपर्णा माताजी आणि हरग्रेस मथुरा माताजी आणि डॉक्टर कामाक्षी माताजी तुमका वापस एक पंता मनान सकड भागवत पुराण कोंकणी टीमा तर्फेन तुमका सकडांक धन्यवाद सांगता तशीची सकड उपस्थित आशिले ऐकूच्याक बशिले सकड